efficiently and effectively amongst our audiences. Thank you so much, guys. And I'd like to now have this cast and the director on stage and invite the wonderful cast of Bucket List on stage. All of them have spectacularly added to the magic of this beautiful film. I will request all of you to join us on stage, please. They say such strong numbers and with such tremendous force. I think I have to contribute that to the tremendous power of Marathi cinema and the magic and magnitude of Madhuri Dixit. As we know, cinema in our country is taking leaps and bounds and taking big strides, and we keep dividing it with terminology. We keep saying things like regional cinema. No, actually, we should just call it Indian cinema and be so proud of it. Marathi cinema is a huge and a powerful part of Indian cinema and has been making some of the most extraordinary films in the last several decades. The most amazing writing, performances, and just entertainment that has really won over so many millions of hearts. Dharma Productions has had a very successful foray with even Telugu cinema in the last 2 years. And this is their first foray with Marathi cinema. And I really, really hope with all my heart that this is the first of many, many more to follow. Because truly some of the narrative and storytelling that Marathi cinema has is exceptional and beyond words, always. So more power to that cinema and more power to all of these tremendous creative forces who have always contributed to the magic of celluloid. Bucket List is a very special film. It's a special film when you, of course, will see it. It's a special film because it says something special. It's a film about hope, it's about love, and it's about family. And, of course, it's about the beautiful Madhuri Dixit. Madhuri, I think, has done her first Marathi film with Bucket List. And it has always been, I think, almost yearning and wanting for her presence to grace Marathi celluloid with her majestic presence. And I'm so glad that with her first foray into this part of her career, that we at Dharma Productions are collaborating and presenting this beautiful film, Bucket List, that has so much heart. But before I say any further, I want to share a piece of that heart with all of you. Can we please show you the trailer of Bucket List? सर लेट में ऊपर देखो सर सामने करें सर सामने करण जी किरण जी अरे फोन लगा मारना भाई फोन लगा बाजू वाले अरे बाजू वाला जीतू कुलकर्णी आणि ओमकार हार्डीकर राज प्लीज अजून कोणी असतील मला इथून दिसत नाही प्लीज सगळे वर या Can you join us, please? Karan, can you join us, please? Can I be in the center? Nice to meet you.
my item. Well, mine, I wanted to work with you, that happened. Mine are ticked. I wanted to work with Madhuri, that happened. Please don't do that. I've already worked with Sumit, that also happened. No, but definitely, I hope that your bucket list item comes Thank through. You. Sumit, I have to ask you, firstly, what was your feeling when you were narrated or you read the script of Bucket List? Honestly, speaking, are you going to But, English was bolu na? No, no, English Bolu Marathi. बर मराठी बोलतो जेव्हा तेजसने ही स्टोरी नरेट केली तेव्हा थोडा विचारात पडलो की काय असणार आहे रोल. तोपर्यंत त्यांनी मला सांगितलं नव्हतं की कोण आहे चित्रपटात, पण जेव्हा त्यांनी सांगितलं तर मग तेव्हा नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. तर त्यामुळे अशी ही बकेट लिस्ट सिगरेट टेक झालेली आहे, कारण आता प्रेझेंट करतो त्यामुळे धर्मा प्रोडक्शन्सचं एक मोठं टेक मिळालेलं आहे. सो आय गेस 2018 कॅन बी मोर बिगर अँड यू नो हॅपियर विथ दिस. Wonderful, Sumit. And of course, I know exactly what you meant when you said that when you were told Madhuri was going to be the actress, there was no question of There's you no saying no. There's no question about yeah, absolutely. Yeah. Well, I don't blame you, and that would be the right decision to make. Yeah. But I have to ask you, do you have an item on your bucket list personally, as an actor, as an individual? There are many items on the bucket list, but I wouldn't like to reveal those right now. Okay. But as I told you, 2018 has been kind of very kind to me. My one film was released in February, Apla Manus. It ran for 50 days. Bucket list is up next, and I'm doing a play called Hamlet. So, isse aur barkar actor ke liye kya chahiye? Sir, you already had some picks on your bucket list. Sure. Madhuri. The big decision for you to, of course, you know, enter and take a foray into, and I know Madhuri are very discerning in the films you say yes to in any case. You know, you work on films that you really are passionate about. So, how did this all come about? Like, your decision to do Bucket List? Mala atvata ki mala Meenakshi ka phone ala maji manager and hani koi Marathi film mein gare, you know, Tejas, he wants to meet you for some reason. I said, yeah, sure, I'd like to meet him. Pan aadhi hami ek synopsis magola. He sent me a small little idea of what it was. I liked it. And he said, yes, I'm going to talk. So he gave narration to me. And I was very proud of it. Because the idea and the germ was very good. But there was a lot of things that developed the script. So I said, I'm going to talk about the script completely developed. And I'm going to talk about it. So I think they spent some time, 6 weeks, developed it. And I'm going to talk about it 6 weeks. आणि जेव्हा मी ऐकलं स्क्रिप्ट मी इमिजिएटली म्हटलं येस आय एम इंटरेस्टेड अँड लेट्स डू दिस. कारण माझ्या बकेट लिस्ट नाही काय आहे तेजस, आय एम जस्ट प्रोजेक्टिंग माय सेल्फ सच अ नाईस पर्सन, इमिजिएटली येस बोला बट व्हेरी बॅड बॉय. बट हां, तर किती वेळ घेतला मी असा देऊ नका त्याला. नाही, इमिजिएटली त्यांनी हो म्हटलं पण माझ्यापर्यंत ते पोहोचायला थोडा वेळ लागला. मीनाक्षी कुठे आहे? जस्ट विचारतोय मी. I love the way I just laughed and never understood anything. I just laughed because you all laughed. So even I laughed. So anyway, मला आवडलं स्क्रिप्ट आणि म्हणून मी म्हणजे हा डिसिजन घेतला की ही फिल्म करायची. कारण खूप एक इंटरेस्टिंग जर्नी आहे एका स्त्रीची, एका गृहिणीची. आणि मला वाटलं ते छोटे छोटे जर्नीज जे ती घेते दे आर व्हेरी इंटरेस्टिंग आणि आय थिंक दे आर वंडरफुल ॲज वेल ॲज यू नो व्हेरी एंटरटेनिंग अँड इट हॅज अ व्हेरी डीप मीनिंग विच आय रिली अँड व्हेरी रिलेटेबल. आय मीन एनी वुमन, एनी मॅन इन द ऑडियन्स कॅन ऑल्सो रिलेट टू इट बिकॉज दिस इज नॉट अ क्वेश्चन ऑफ बिंग अ वुमन ऑर अ मॅन, इट इज अ क्वेश्चन ऑफ ड्रीम्स, ॲस्पिरेशन्स, डिझायर्स, यू नो. सो आय होप यू गाईज लाईक इट. No, I'm sure they will because I have to say, jab maine ye film dekhi aur jab Tejas ne mujhe ye apni film dikhai, to I felt ke, you know, I literally felt my face was hurting at the end of the film because I had smiled right through the film. Like, ek hota hai, ek sunshine ki jaisi hai ye film. You know, wo muskurahat chehre se ja hi nahi rahi thi. Aankhon mein aansu bhi aa jate the, par phir bhi wo muskurahat nahi jaati thi. And I think that's the one huge factor of Bucket List is that it is a true blue entertainer, but with a solid heart. It entertains you, it engages you, it moves you, but you don't stop smiling, just like Madhuri's beautiful smile. You don't stop smiling. It's an endless feeling. And thank you so much for sharing your thoughts on Bucket List. And I'm going to open the questions
to everybody, to the illustrious members of our media today. And thank you again for showing up in such large numbers. And we really, really feel very, very gratified that you've come here to support our film. We'd like you, of course, to ask us anything you have related to the film. Hi, Madhuri. That's our only disclaimer. Hi, Madhuri. Here, here. Here is towards the... your... Yeah. Yeah. This side, okay, this side. माधुरी इस फिल्म में आप रणबीर के साथ भी एक सीन में नजर आ रही हैं. रणबीर ने एक कैमियो किया, इससे पहले आपने एक गाने में उनके साथ काम किया था, और इसमें रेणुका शाहने भी नजर आ रहे हैं. उनके साथ आपने एक आइकॉनिक फिल्म की थी, बहुत पॉपुलर. उन दोनों के साथ काम करने का अनुभव कैसा रहा, अगर कुछ बताएं? बहुत ही अच्छा रहा. रेणुका शाहने, मुझे याद है जब हमने हम आपके हैं कौन की थी, तो पहली बार मैं उनसे मिली थी, तो जैसे ही हम मिले पता नहीं एक कनेक्शन हो गया, क्योंकि हम दोनों महाराष्ट्रियन हैं. We were both, you know, from the same kind of background and, you know, the cultural. I think there was just a very nice connect. और वो बरकरार रहा. और जब इस सब्जेक्ट की बारी आई और जब तेजस ने मुझे कहा कि इस रोल के लिए थिंकिंग ऑफ इट ऑफ रेणुका, आई सर वही होनी चाहिए. आई डोंट वॉन्ट एनी वन एज डूइंग दैट रोल, आई वॉन्ट हर. और बीच में थोड़ा सा कुछ एक प्रॉब्लम सा आ गया था जहाँ वो नहीं कर पा रही थी. मैंने फोन उठाया, मैंने बोला रेणुका यू आर नॉट डूइंग दिस फिल्म, सो नो आई एम डूइंग इट. तो वैसे मतलब एक बहुत ही अच्छा कनेक्ट है. और इस फिल्म में भी हमारा जो रिलेशनशिप है दोनों का, उसमें वी वर सिस्टर्स, इसमें वी हैव अ स्लाइटली डिफरेंट अ मोर इमोशनल बॉन्ड विद ईच अदर, एंड विच इज वेरी इंटरेस्टिंग एंड वेरी ब्यूटिफुल. और ऑफकोर्स रणबीर कपूर के साथ देयर इज अनदर करण जौहर कनेक्शन देयर. इट वॉज हिज फिल्म, ये जवानी है दीवानी, धर्मा फिल्म. और उसके लिए मुझे करण ने कहा था एक बहुत इंटरेस्टिंग गाना हम कर रहे हैं, एंड वी वॉन्ट यू टू डू इट, बिकॉज इट वॉज रणबीर कमिंग ऑन द स्क्रीन फॉर द फर्स्ट टाइम इन सम. इट्स लाइक द फिल्म बिगिन्स विद दैट. And वहाँ पे he meets this very mysterious kind of a woman, और उसके साथ एक छेड़छाड़ हो जाती है वहाँ पे. और मैंने गाना सुना, मुझे बहुत अच्छा लगा उसका beat और rhythm और उसका. So I said yes, let's do it because I think Ranbir is also one of my favorite actors. बहुत अच्छा काम करते हैं वो, और I really appreciate him. तो दोनों ने जब हमने डांस किया और वी हैड अ ब्लास्ट, द केमिस्ट्री वॉज ग्रेट. और सो फॉर दिस सीन वी थॉट ऑफ हिम. तेजस केम टू मी, हाउ अबाउट, आई सेड हू, रणबीर. आई सेड यस लेट्स डू इट. एंड ऑफ कोर्स मैंने बोला मैंने तो हाँ कर दिया, ही शुड से यस, बट ही वॉज सो ग्रेशियस, सो वंडरफुल, सो सच ए चार्मिंग बॉय. He said yes, and he is a part of this film, and we are so happy about that. No, that bucket. The name is the same, maybe, but that film is very different from this film. Well, first of all, let me answer why so late and why now. And I say, why not? Why not now? Better late than never. You know, I was waiting for the right script to do a Marathi film, and I thought this would be a great script for me. It talks about a housewife, an everyday woman, how she gets lost in her own, you know, things she does for her family, for her children, for her husband, for her in-laws, for her mother, for her father. And somewhere she loses herself, she forgets who she is. And when she goes on this little journey, when she does these little things, trying to complete somebody else's bucket list, she finds herself. And she finds that she wants to do it. And I think it's wonderful because every woman, I was also a housewife for a brief period. And they all go through this, so it's a very relatable thing. And I thought it would be great to do this film. This is Jayanti from Zee Chovistas, this side. Yeah. Madhuri, तुमचा वाढदिवस आहे 15 मेला आणि करणचा वाढदिवस आहे 25 मेला. तर मला वाटतं हे खूप छान सेलिब्रेशन असेलच, म्हणजे करणसाठी तर स्पेशल असेल कारण त्यांच्या वाढदिवशीच हा सिनेमा रिलीज होतोय. पण तुमच्या वाढदिवसाला काय स्पेशल असणार आहे यंदा? I think bucket list yete, hi film yete, hachits utsukta will be very special for me. Maja birthday la, ani release hoto ek Karan cha birthday la, which is wonderful.
आय थिंक मे मध्ये खूप सारे बर्थडेज आहेत अँड वी ऑल विल बी सेलिब्रेटिंग राईट फ्रॉम माय डिरेक्टर टू वन हूज प्रेझेंटिंग सो वी ऑल आर मे पीपल आणि मे वी बी हॅपी विथ द रिझल्ट्स. माधुरी एक सवाल और कि आप करण जौहर की अगली फिल्म कलंक भी करने वाली हैं. पहले श्रीदेवी उसको उनको उस फिल्म को करने वाली थी, अनफॉर्चुनेटली वो हमारे बीच में नहीं है. उस फिल्म के बारे में अगर कुछ बता पाए. बिल्कुल नहीं, वो क्या है अगले साल अप्रैल में रिलीज हो रही है. हम किस महीने में है? मई में. तो एज अ प्रोड्यूसर मैंने इनको परमिशन ही नहीं दिया उस फिल्म के बारे में बात करने का. ऑल टाइम वो अभी अगले अप्रैल में उसका प्रेस कॉन्फ्रेंस होगा, तब उस फिल्म के बारे में आप जरूर पूछिएगा. अब क्या है इस फिल्म का नाम? बकेट लिस्ट. हॅलो माधुरी मॅम, इथे माधुरी मॅम, ऑन लेफ्ट ऑफ युअर लेफ्ट. ओके. माधुरी मॅम, कॅन यू टेल मी अबाउट इन रिअल लाईफ अबाउट युअर बकेट लिस्ट? माझी बकेट लिस्ट इज ऑलवेज एक्सपँडिंग. आय टेक अप चॅलेंजेस अँड वन्स इट्स डन आय टेक अप न्यू वन्स, सो इट नेव्हर एंड्स, इट जस्ट कीप्स गोईंग ऑन. मराठी फिल्म नक्कीच माझ्या बकेट लिस्टवर होती, बिकॉज आय रिअली वॉन्टेड टू डू वन. अँड द फेज दॅट मराठी फिल्म, आय थिंक इट्स इन द गोल्डन इरा, द मराठी फिल्म्स. सच गुड सब्जेक्ट्स, मेकर्स, टेक्निकली दे आर सो गुड. द सब्जेक्ट्स दॅट दे हँडल आर वंडरफुल. कॉन्टेंट इज सो गुड. तर त्याच्यामुळे आय थिंक इट इज वन ऑफ द बिगेस्ट थिंग्स फॉर मी की मी ही मराठी फिल्म करते. तर इट्स वन ऑफ द बिगेस्ट थिंग्स ऑन माय बकेट लिस्ट विच आय हॅव क्रॉस्ड आउट. कारण मी मराठी फिल्म केली म्हणून. नाही असं काय नाही, मी केलेली एकदा खूप आधी तामिळ फिल्म, विच नेव्हर गॉट ॲक्च्युली कम्प्लीटेड. आय हॅड डन अ तामिळ फिल्म बिफोर, बट अनफॉर्च्युनेटली डिन गेट कम्प्लीटेड. हो, खूप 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 रिहर्सल केली त्याच्यासाठी, खूप प्रॅक्टिस केली. आणि मला म्हणजे माहिती नव्हतं आणि आय एक्सपिरियन्स्ड इट फर्स्ट अँड हाऊ हॅवी दोज मोटर बाईक्स आर. So, it was one of the challenges I faced. Maybe something else from my bucket list was ticked. Hi Madhuri, center la Prerna from TV9 Marathi. माधुरी, पहिलाच मराठी सिनेमा, त्यामुळे अर्थातच माधुरीचा डान्स बघण्याची सगळ्यांना उत्सुकता आहे मराठी सिनेमामध्ये. तर म्हणजे ट्रेलरवरून वाटतंय की एखादा डान्स जो आहे माधुरीचा मराठी गाण्यावर इथे बघायला मिळेलच, तर तो अनुभव तेजस सांगेल तुम्हाला. आता त्याच्यासाठी फिल्म बघायला पाहिजे ना, म्हणून तर ट्रेलर काढला की त्याच्यामध्ये तुम्हाला झलक दिसली आहे आणि फिल्ममध्ये दिसेल. कारण काय म्हणजे इथे मला एक छोटीशी स्टोरी सांगायची आहे की आम्ही काही कारणासाठी आशुतोष सरांशी या स्क्रिप्टबद्दल डिस्कस केलं होतं गोवारीकर. तर त्यांनी मला विचारलं की अरे माधुरी डान्स करणार आहे ना, मी म्हटलं की असं जरा विचार केला तर मला ते म्हणे की महाराष्ट्र मारेल तुला जर की डान्स नाही केला तर. त्याच्यामुळे वी हॅव मेड शुअर की आम्ही सेफ असू. हाय करण, निलिमा कुलकर्णी, न्यूज 18 लोकमत सेंटर. हां जी, नमस्कार. माधुरीशी आज संवाद झालाय त्यामुळे खूप छान वाटलंय. एकतर खूप मस्त ट्रेलर सुद्धा आहे. हां, करणला मराठी कळतात तेच विचारलं मी, त्यामुळे समज आ गया मुझे. पहिल्या मराठी सिनेमासाठी करण, तुझं मनापासून अभिनंदन तुमचं. आणि आणखी मराठी सिनेमे तुम्ही आणणार आहात का? और मराठी सिनेमे आप लाना चाहोगे? हां बिल्कुल. जैसे मैंने कहा कि एक्चुअली ये शुरुआत है, ये मेरी बकेट लिस्ट में भी था दैट आई वुड प्रेजेंट एंड प्रोड्यूस मराठी फिल्म्स. इनफैक्ट हाल ही में एक और स्क्रिप्ट मुझे आया है जो मुझे बहुत अच्छी लगी एंड आई वांट टू एक्चुअली डू मच मोर इन ऑल लैंग्वेजेस ऑफ इंडियन सिनेमा. आई थिंक मैं यही चाहता हूँ कि हम धर्मा प्रोडक्शंस हम अपने आप को इस तरह एम्पावर करें कि हम हर लैंग्वेज के अंदर यू नो घुस जाएं और वहाँ अपना अपना जो जो है अपना टैलेंट या अपनी एबिलिटीज वहाँ उस सिनेमा में दिखाएं. बिकॉज ऑलरेडी मुझे जब भी मैं देखता हूँ बहुत सारी मराठी फिल्म, ऑलरेडी हम सायराट को भी रीमेक कर रहे हैं, तो वी बीन ट्रैकिंग ऑल काइंड्स ऑफ सिनेमा मेड इन द कंट्री एंड वी होप टू बी अ पार्ट ऑफ ऑल दैट इन द नियर फ्यूचर. माधुरी, मी इथे ज्योती व्यंकटेश बोलतो इथे. हॅलो. नुसतं नावच पुरे आहे बघ. कारण अबोध पासून आतापर्यंत तुम्हाला इंटरव्ह्यू करत करत आलो आहे मी. माझा मराठी बरोबर आहे ना? ठीक आहे. अच्छा, टेल मी, वेन यू गॉट दिस रोल, वॉट काइंड ऑफ प्रिपरेशन यू हॅव टू डू विच यू आर नॉट डन अर्लियर एज फार एज हिंदी फिल्म्स आर कन्सर्न्ड, एक्सेप्टिंग राइडिंग द मोटर बाईक?
other internal preparation, what kind of thing you did? Well, first of all, मराठीत बोलायचे आणि जेव्हा माझे प्रेक्षक येतील मराठी फिल्म बघायला तेव्हा मला माहिती एकदम काय म्हणतात सूक्ष्मपणे ते बघणार तर फिल्ममध्ये पण मला खूप मदत मिळाली यांची सूक्ष्मपणे बघणार आहेत त्याच्यामुळे थोडंसं मराठी आम्ही वी मेड शुअर दॅट इट वॉज ऑलवेज राईट द राईट इंटोनेशन आणि प्रेपरेशन म्हणजे जेव्हा तुम्ही कुठचाही रोल घेता तेव्हा एक मेंटल प्रिपरेशन असते वेअर यू वर्क ऑन युअर कॅरेक्टर अँड यू वर्क ऑन कॅरेक्टरिस्टिक्स अँड यू नो यू वर्क ऑन सम ऑफ द डायलेक्ट थिंग्स इन द जनरल म्हणजे अंगाला तसदी देईल असं फक्त एकच त्याच्यात हा होता जे मोटर बाईक मला शिकावी लागली पण अदरवाइज इट वॉज. मुंबई रफ्तार न्यूज की खबरें पसंद आने पर हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें.